याम इमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्या विपश्चितः वेदवादरताः पार्थ नान्यद् अस्तीति वादिनः कामात्मानः स्वर्गपरा जन्मकर्मफलप्रदां क्रियाविशेषबहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति। अल्पज्ञान अशील मनुष्य वेदांतू सांगील त्या लायक शब्दांप्रती मस्त आसक्त असता। कल्या की हें स्वर्गवास मेळचे, बरे जन्म आणि शक्ती मेळचे खातीर विंगड सकाम कर्माचे विवरण करता ती। असलं समृद्ध आयुष्य आणि इंद्रिय तृप्तीचे इच्छे मिती ती सांगता ती की हाजे पशी चढ कसलंय ना।